भारतीय ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली इलेक्ट्रिक स्मार्ट स्कूटर ॲथर या इलेक्ट्रिक स्कूटरच्या शोरूमचं शानदार उद्घाटन कुडाळ इथं करण्यात आलं। कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।